नमस्कार. रुचकर मेजवानीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सगळ्यांच्याच घरी आता गणपती बाप्पांची जोरात तयारी चालू आहे. तर म्हणूनच आज आपण इथे गणपती बाप्पांसाठी नैवेद्याचं पान करणार आहोत. सुरुवात करूया सगळ्यात आधी गाजराच्या कोशिंबिरीपासून. चला, गणपती बाप्पा मोरया. इथे मी आता एक गाजर किसून घेतलेला आहे. पाव टीस्पून एवढी साखर घालणार आहे. 1 टीस्पून कोथिंबीर आणि आता चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. आता ह्याच्यावर आपण लिंबू पिळून घेऊया. आता आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. फोडणीसाठी आता आपण गॅस ऑन करून घेऊया. 1 टीस्पून तेल, पाव टीस्पून आपण राई घालूया. राई आपली छान तडतडलेली आहे. आता हिंग घालूया आणि गॅस लगेच बंद करूया. फोडणी घालून झालेली आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तेल गरम असल्यामुळे आपली साखर, मीठ सगळं ह्याच्यात छान मिक्स होणार आहे आणि अशा पद्धतीने आपली गाजराची कोशिंबीर तयार आहे. आपण आता ती काढून घेऊया. आपली गाजराची कोशिंबीर करून झालेली आहे. आता आपण करूया बटाट्याची भाजी. यासाठी गॅस ऑन करूया आणि इथे 2 टेबलस्पून एवढं तेल घालून घेऊया. आपण तेल गरम होतंय तोपर्यंत इथे मी 4 बटाट्यांचे हे असे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले आहेत. पाव चमचा हिंग. आता ह्या बटाट्याच्या ज्या आपण फोडी केलेल्या आहेत त्या घालून घेऊया. हे बटाटे आपण थोडेसे तेलावर परतून घेऊया, अगदी 2 मिनटं. अर्धा टीस्पून हळद, 1 टेबलस्पून एवढी मिरची पावडर घालणार आहोत. ही काश्मीरी मिरची पावडर आहे, त्याच्यामुळे ह्याचा रंग खूप छान येणार आहे. हे सगळं आता आपण एकदा मिक्स करून घेऊया. ह्या मिरची पावडरचं कोटिंग बघू शकता, सगळ्या बटाट्यांना छान आलेलं आहे. इथे मी अर्धा कप एवढं खोबरं घेतलं होतं, ओलं खोबरं. त्यात अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि हे वाटून घेतलेलं आहे, ते घालूया. मिक्स करूया. थोडंसं आपण पाणी घालायचं आहे. 1 पाव कप एवढं पाणी घालूया आणि चवीप्रमाणे मीठ. कुकर आता बंद करून घेऊया आणि ह्याला आपण आता 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत की आपली भाजी रेडी. कुकरला 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर आपला थंड सुद्धा झाला आहे. बघूया आपण, जरा उघडून बघूया. आणि आपली बटाट्याची भाजी रेडी आहे. छान मस्त असा तवंग आलेला आहे. आता ही थोडीशी थंड झाली की हे जे तुम्हाला इथे हा रस दिसतोय, हा बटाटा सोक करून घेणार. त्यामुळे आपण आता हे आटवायचं नाही आहे जास्त. काढून घेऊया आपण. आता आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आता आपण करणार आहोत पुऱ्या. ह्या पुऱ्या आज मी तुम्हाला ज्या दाखवणार आहे त्या थोड्याशा वेगळ्या आहेत, हेल्दी आहेत. इथे मी 4 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. ही मुगाची डाळ आहे, तुरीची डाळ आहे, मसूर डाळ आहे आणि ही चणा डाळ आहे. ह्या सगळ्या डाळी पाव कप घेतल्या होत्या आणि 4 ते 5 तास ह्या आपण भिजवून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या डाळी आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायच्या आहेत. अगदीच थोडंसं 2-3 चमचे एवढं पाणी घालायचं आहे. आता आपण ह्या डाळी बारीक वाटून घेऊया. आपल्या डाळी छान बारीक अगदी वाटून झालेल्या आहेत. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. आता इथे मी बारीक रवा घेतलेला आहे, 2 टेबलस्पून. तो ह्याच्यात घालूया. रवा घातल्यामुळे पुऱ्या अगदी छान खुसखुशीत होतात आणि त्या अशा खाली बसत सुद्धा नाहीत. अर्धा टीस्पून हळद घालूया. 1 इंच आलं आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या, त्या मिक्सरला आडमोड वाटून घेतलेल्या आहेत, त्या घालून घेऊया. ही पाव कप कोथिंबीर आहे, ती घालून घेऊया आणि आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे सगळं मिक्स करूया. आता इथे मी 2.5 कप एवढं गव्हाचं पीठ म्हणजेच कणिक घेतलेली आहे, ती घालून घेऊया. आता सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपण जसं पुरीसाठी पीठ मळतो घट्ट, तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. जर आपल्याला लागलं तरच आपण पाणी घालणार आहोत, नाही जर पाण्याची आवश्यकता वाटली तर पाणी नाही घालायचं आहे. तर थोडंसं तेल घालून व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
आपलं हे पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी. आणि याच्यात रवा घातल्यामुळे तो थोड्या वेळाने अजून थोडंसं ते घट्ट होणार आहे. तर हे आपण 15 ते 20 मिनटं झाकून ठेवूया. 20 मिनटं झालेली आहेत. आपलं पीठ छान मुरलं आहे. आता आपण पुऱ्या लाटायला घेऊया. थोडंसं हवं असेल तर पोळपाटाला आपण तेल लावून घ्यायचं आहे. एका बाजूला आपलं तेल गरम झालेलं आहे. आपण आता पुरी तळूया. पुरी जेव्हा तेलात सोडतो तेव्हा ही जी खालची बाजू असते, पोळपाटाकडे असलेली जी बाजू असते, ती आपल्याला वरती घ्यायची, उलटी टाकायची आहे पुरी तेलामध्ये. पुरी आपण दोन्ही बाजूनी छान खरपूस अशी तळून घेणार आहोत. आणि अशा प्रकारे आपली ही पुरी झालेली आहे. काढून घेऊया. आणि अशाच प्रकारे सगळ्या पुऱ्या आपण तळून घेऊया. आपले गणपती बाप्पांसाठी पदार्थ तयार करून झालेले आहेत. आता शेवटचा पदार्थ शेवयांची खीर. तर ती करायला सुरुवात करूया. 1 चमचा एवढं तूप घालून घेणार आहे. इथे आता मी पाऊण कप एवढ्या शेवया घेतलेल्या आहेत. ह्या शेवया भाजलेल्या येतात किंवा साध्या येतात. तर मी इथे आता साध्या शेवया घेतलेल्या आहेत. त्या आपण तुपात परतून घ्यायच्या आहेत. खूप लाल असा रंग त्याचा करायचा नाही आहे, कारण ह्या नंतर दुधात शिजणारच आहेत. त्याच्यामुळे अगदी 3-4 मिनटं ह्या परतून घ्यायच्या आहेत बारीक गॅसवर. आपली शेव भाजून झालेली आहे. आता इथे 1 लिटर एवढं दूध मी घेतलेलं आहे, ते घालून घेऊया. आता आपल्याला ह्या ज्या शेवया आहेत ह्या दुधात छान शिजवून घ्यायच्या आहेत. मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. इथे मी 2 टेबलस्पून एवढ्या दुधामध्ये केशर भिजवून ठेवला होता 2-3 तास. ते केशराचं दूध आता यात मिक्स करूया. हे मध्ये मध्ये ढवळताना साईडला जी अशी मलई आलेली असते ती सुद्धा काढून आतमध्ये घालायची. ही मलई असते आणि ह्यानी दूध किंवा खीर छान जाड होते. आपण ही खीर करण्यासाठी इथे फुल क्रीम मिल्क वापरलेलं आहे आणि त्यामुळे छान अशी दाटसर आपली खीर होणार आहे. आपल्या शेवया शिजलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालणार आहोत. पण त्याआधी इथे एक टिप द्यायची आहे की जर आपल्याला पटकन हे दूध आटवायचं असेल किंवा जाड करायचं असेल तर ह्याच्यात तुम्ही मिल्क पावडर घालू शकता. ती ऑप्शनल आहे. मी आज इथे 2 टेबलस्पून एवढी मिल्क पावडर घालणार आहे. ढवळायचे. 1-2-3 मिनटात लगेच हे दूध खूप जाड व्हायला सुरुवात होईल. तर मी इथे चारोळी घेतलेली आहे. आता इथे पिस्ता घेतलेला आहे. मी सगळं हे 1-1 टेबलस्पून एवढं घेतलेलं आहे. बदामाचे काप, काजूचे तुकडे आणि आता वेलची पावडर साधारण अर्धा टीस्पून. हे सगळं ढवळून घ्यायचं आहे. जायफळ घालताना केव्हाही लक्षात ठेवायचं की जायफळ असं ताजंच आपल्याला किसून घालायचं असतं. ह्याची पावडर करून ठेवायची नाही आधी. असं किसून घातल्यावर त्याचा जो सुवास आहे तो खूप छान त्या पदार्थात उतरतो. आपली खीर झालेली आहे. पण तुमच्या एक लक्षात आलं असेल ह्याच्यात आपण गोड काहीच घातलेलं नाही आहे. तर आज आपण जी खीर करतोय ती साखरेची नसून गुळाची आहे. आणि इथे मी अर्धा कप एवढा गूळ घेतलेला आहे, तो घालून घेऊया. गुळाचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करू शकतो. आता हे दूध गरम असल्यामुळे गूळ त्याच्यात लगेच विरघळणार आहे. आपली खीर तयार आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी पाहू शकता. जी मगाशी आपण कोशिंबीर केली होती त्यात आयत्या वेळेस ज्यावेळेस आपण पान वाढणार आहोत त्यावेळेस त्याच्यामध्ये खोबरं घालायचं किंवा दाण्याचं कूट घालायचं. मी इथे खोबरं घातलेलं आहे. अशा प्रकारे आपले सगळे पदार्थ करून झालेले आहेत. आता बाप्पाला आपण वाढायला घेऊया म्हणजे बाप्पाचं पान आपण आता भरूया. बाप्पाचं नैवेद्याचं पान भरताना आपण सुरुवात डाव्या बाजूनी करणार आहोत. आधी आपण मीठ वाढून घेऊया, त्यानंतर लिंबाची फोड, लोणचं. आता लोणच्याच्या पुढे आपण चटण्या वाढून घ्यायच्या आहेत. ही कारळाची चटणी आहे. त्यानंतर वाढूया शेंगदाण्याची चटणी. इथे तुम्ही ओल्या नारळाची चटणीसुद्धा वापरू शकता, जे आपल्या आवडीप्रमाणे आपण चटण्या करायच्या आहेत. त्यानंतर कोशिंबिरी. आपली डावी साईड वाढून झालेली आहे. आता उजवी साईड वाढूया. इथे वरण भात वाढायचं आहे आणि त्याच्यावर आपण तूप घालायचं आहे.
वरण भात वाढून झाल्यानंतर ज्या काही भाज्या किंवा आमट्या असतील त्या आपण आता एक एक करून उजव्या बाजूला ठेवायच्या असतात. त्यानंतर खीर आणि सगळ्यात शेवटी गणपती बाप्पांच्या आवडीचे उकडीचे मोदक. तुम्हाला जर उकडीचे मोदक शिकायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण लिंक दिलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण पुऱ्या किंवा चपात्या, पोळ्या जे काही असेल ते इथे ठेवायचे. आज आपण खूप हेल्दी पदार्थ बनवलेत बाप्पासाठी. डाळींचा वापर करून पुऱ्या केल्या आहेत, गूळ वापरून खीर केली आहे. तर आता ह्यातले कोणते कोणते पदार्थ तुम्ही करणार आहात ते कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या गणेश चतुर्थीच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. बाप्पांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना मिळू दे हीच बाप्पांचरणी प्रार्थना. आणि अशाच छान छान रेसिपीजसाठी पाहत रहा रुचकर मेजवानी.